त्यांनी कोणालाही पत्र लिहू द्या, विक्रांत घोटाळ्यातील ते आरोपी आहेत. विक्रांत निधी संकलनाचा जो घोटाळा झाला त्याच्यावर ते जामिनावर सुटलेले आरोपी आहेत. एक आरोपी जेव्हा पत्र लिहितो की मी असा घोटाळा केला नाही 100 कोटीचा, मी 3 कोटीचाच केलेला आहे, ठीक आहे 100 कोटीचा हिशोब आम्ही देऊ, 3.5 कोटीचा हिशोब त्यांनी द्यावा, काही चिंता नाही. गुन्हेगार जो असतो तो अशा प्रकारे पत्रव्यवहार करत असतो, त्यांनी करत राहावं. एका पाठोपाठ एक त्यांचे घोटाळे बाहेर पडल्याशिवाय राहणार नाही. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.